काय बिघडत नाही पा. 2-4 बाटल्या घरात असल्या ना, ह्याच्या नाही बरं का, चपट्या चुपट्या नाही म्हणत नाही मी, औषधाच्या म्हणून राहिले बाय. हा, त्या जर असल्या आणि मग ती शेंबडी सर्दी आली रे आली का मग तीच भाऊ मागं लागून खोकला बी येतो लापट सारखा. हा, शेंबड्या सर्दीचा भाऊ खोकला तो नाही म्हणले तुम्ही तरी येतोच येतो, लापट सारखा चिपकून येतोच येतो. तो आला का दारातच अद्रक आणि लसण घेऊन उभं राहायचं. हा, थोडस गोडीनं मध बी घ्यायचं. हाय हॅलो आणि नमस्ते मंडळी. तर कशा आहात तुम्ही? मला तर वाटतं मजेतच असणार, बरेच असणार, एकदम बरे. तर आज मी प्रिया आपल्या मिष्टी आणि मम्मा युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मस्त मनापासून स्वागत करते बरं का. आजचा असा एक नवीन व्हिडिओ घेऊन आली पा मी तुमच्या करता. तर म्हणलं व्हिडिओची सुरुवात आपण अशीच करावी, आज काहीतरी वेगळं आगळं करूया, लोकांना थोडं पटतं बी. तर म्हटलं आज अशी सुरुवात करूया. तर केली आज बाय अशी सुरुवात. तर म्हटलं बाय बाय बाय, आता सध्या लागलाय पावसाळा, लई खराब वातावरण असतं, इकडं तिकडं नुसतं डबकीस असतात माय. आणि त्या डबकीतली मच्छर येतात आणि आपल्या घरात येऊन बसतात ती. आणि आपले जे लहान पोरं बाळं असतात त्यांच्या अंगावर बसलं की असं कुठंतरी चावलं की पोरं पडतात ती आजारी आणि आपण बी पडतो आजारीच. हा, तर म्हणलं चांगला एक महत्वाचा व्हिडिओ घेऊन यावा तुमच्याकरिता. तर आले बघा आता मग. तर लक्ष देऊन ऐका बरं का. आणि वाटलं तर 4 चौघाला बी सेंड करावा तो व्हिडिओ, त्याने करून तुम्हाला बी फायदा व्हायचा आणि त्यांना बी फायदा व्हायचा त्या गोष्टीचा. हाय की नाही? बरोबर बोलले का नाही सांगा तुम्ही. आणि मी जे सांगते त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय माहिती असेल बाया तर तुम्ही बी कमेंटा करून सांगा ना. ते कमेंट आता नुसतं रिकामच असतं की, त्यात काही भरत जावा, चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत जावा थोड्याशा लोकांना तुम्हाला जे माहिती आहे ते. तर मग भरा बा त्याच्यात कमेंटा बिमेंटा आणि शेअर करा लोकांना, म्हणजे कळील आजूबाजूच्याला तुमच्या. एवढं काम करा माझं. आणि ते लाईकचं बटन ना बाई ते असं पटकन दाबून द्यायचं. हा, आणि ते जर सबस्क्राईब की सरसाहेब काहीतरी म्हणतात ते जर नसन केलं ना तर तिथंही बटन असं दाबून द्या, होऊन जातं ऑटोमॅटिक. काहीच टेन्शन बाकीचं घ्यायचं काम नाही बरं का. हा, असं निवांत एकदम. आणि मस्त असं बसायचं आणि व्हिडिओ बघायचा, पण शेवटपर्यंत बघायचा. हा, शेवटपर्यंत बघायचा. तर आता आज भाकरी बिकरी खाल्ली पाम्या, भाकरी बिकरी खाल्ली आणि बसले इथं येऊन व्हिडिओ बनवायला. पोरगी तिकडनं आली आणि म्हणती झालं का आता तुझं चालू व्हिडिओ बनवणं? म्हणलं हो बाई झालं चालू, तूच राहिली होती आता बोलायची. पण तिला काय कळायचं नाही, जाऊ द्या चालू करते आपलं पुढं. तर मी म्हणते आता काय पावसाळा चालू झालाय, पोर नुसतं आजारी पडतात, इकडून शेंबूड वाहतो, इकडं खोकलतात तिकडं खोकलतात, चालूच राहतं असं. तर मी काय म्हणते मिष्टीला, माझ्या मिष्टीला ना मी च्यवनप्रश देत असते. हा, ते च्यवनप्रश जे आहे ना त्याची एक बाटल आणायची, रोज एक चमचा असं तोंडात कोंबायचं की पोरांच्या सकाळी सकाळी. हा, सकाळी सकाळी लई चांगलं राहतं. आणि जर तुमच्या पोरांना नशीन आवडत ते तर काय करायचं माहिती का, आपलं हळदीचं दूध असतं किंवा रात्री जे पितो आपण उकळून मस्त ते. हा, ते लग्नाच्या वेळेस तर नाही बरं का, ते नाही बोलत आहे. हा, दुसरं आपलं लहान पोरांना द्यायचं, लगेच तिकडे नका वळू दुसरीकडे कुठं. कंट्रोल कंट्रोल. हा, तर ते हायचं दूध आहे काय करायचं, 1 कप दूध घ्यायचा, त्याच्यात हळद टाकायची, थोडीशी गूळ टाकायचा, ववा पण त्यात थोडासा टाकायचा, चांगलं उकळू द्यायचं बा. वाटलं तर अद्रक बी टाका ना, चांगलं आहे शरीरासाठी. तर ते टाकलं की चांगलं उकळू द्यायचं आणि मस्त गाळून कपात वतायचं, द्यायचं पोराला पाजून, घ्या म्हणा पी. आणि ते बी नसन जमत तर काय तुमचे पोरं खात असतील ना ते म्हणजे हायचा नका करू बरं का लगेच. तुळशीचं पान ते मी खात असतील ना तुमचे लेकरं बी ते, तर ते घ्यायचं तुळशीचं तोडून एखादं द्यायचं तोडत कमून, चाल म्हणा रस्त्यानं चावत चावत चाल म्हणा शाळेमध्ये न्यायचं. आणि ते बी नसन जमत तर 2-3 तुळशीचे पाने तोडायचे, कपभर पाण्यामध्ये मस्त उकळायचे आणि मग ते गाळून चांगलं लेकराला प्यायला द्यायचं. एवढं तर नक्कीच खा. यानं तर मी म्हणते सर्दी असो, खोकला असो, ताप असो, लई बरं पडेल या 3 गोष्टींसाठी. हा, रोजच्या रोज जर दिलं ना पोरं मी म्हणते आजारी काय दवाखान्याचं तोंड पाहिजे गरज पडत नाही मा. एवढं करा फक्त तुम्ही, मी सांगते. तर नंबर 1 ती आहे शेंबडी सर्दी. हा, मग काय ये नग वात, ये पुसलं की ये वात. आणि माझा इथं रुमाल तर लावूनच ठेवा लागतो. हा, कामाला लावतील मग ती सर्दी, त्यामुळे पहिलं तिला सोडूया आपण. हा, तर सर्दी झाली की द्यायची वाफ, चांगली वाफ द्यायची बरं का तुमच्या पोराला, पोरीला, पिंट्याला, पिंटीला. आता तुम्ही म्हणशान वाफ देणं तर हे आम्हाला माहितीच आहे बाई, आणि ह्या काही नवीन सांगते आम्हाला, जुनच तर आहे ते वाफ देणं. अहो पण ही जी आपली आता नवीन जी वाफ आहे ती न द्यायची. चांगलं मस्त तवा गरम करायचा पाक आणि त्यावर काय नवऱ्याला नाही बसवायचं.
नवऱ्याला जर बसवलं तर तो हाणतोच मग तुम्हाला धरून. त्यावर मस्त असा ववा भुरभुरायचा, चांगली अशी वाफ सगळ्या घरात पसरू द्यायची आणि परत ना गवरण करायचा पतावा आणि मस्त एका रुमाल घ्यायचा, रुमालाने त्या तव्यावर शेकायचं आणि मस्त लेकराची छाती, नाक, कपाळ, पाठ बीट सगळं मस्त शेकून काढायचं. हा त्याने सर्दी लगे असं पासान ना तुम्ही लगे बरी होती पा सर्दी. हा माझ्या लेकराला मी तेच करते बाई. माझी मिष्टी ना लहानाची मोठी तशीच झाली. शेंबडी झाली की तिने शाका, शेंबडी झाली की वावानं तव्यानं शाका. नंतर मस्त शाकणं झालं की हिक्स आहे ना, हिक्स हिक्स डब्बं ते पोरांचं काय म्हणतात त्याला, बेबी रब. हा ते घ्यायचं आणि चांगलं नाकाचं तिथं, कपाळाला, छातीला, पाठीला, हाताला, पायाला मस्त अंग घातल्यासारखं धुवून काढायचं रबनं, चांगलं चोळाचं. हा तेवढं झालं की मस्त लेकराला झोपायचं आणि रात्री, आणि वाप रात्रीच द्यायची बरं का, नाही तर दुपारी लेकरू झोपतं ना तेव्हा द्यायची. भलत्या सालत्या वेळी लेकरू खेळायला चाललं आणि तुम्ही वाप देऊ राहिले, मग हा बावळटपणा होतो पाबाया. असं नाही करायचं कोणीच. हा नंबर 2 सर्दीसाठीच बरं का, शेंबड्या सर्दीसाठीच बरं का. एखंड आणि जायफळ तर तुम्हाला माहितीच असं खाण्यात वापरतात ना किचनमध्ये. ती एखंड आणि जायफळ घ्यायचं, मस्त वजरी घ्यायची, वजरीवर चांगलं चोळायचं. वजरी धुवून घ्यायची, नाही तर ती मळाची घ्यायचा आणि त्याच्यावर चळसान. वजरी चांगली धुतली ना की त्याच्यात चांगलं उगलं की छान नाकाला, कपाळाला, छातीला लावून लेकराला मस्त गरमीत झोपाचं. एवढं केलं का पा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर नाही सर्दी गेली तर माझ्या घरी घेऊन या, मी करून देते पा तुमच्या लेकराला बरं. हा हे की सर्दी असली म्हणजे लेकराला काही शाळेत पाठवायचं नाही. हा बायकांचं असं म्हणणं राहतं, माय नको शाळेत तर पाठवते माय, नाहीतर ती मॅडम बोलायची आणि काय त्या अभ्यास बी बुडायचा, त्यामुळे मी शाळेत पाठवते. आणि बायका काय करता, मग एक लेकरू शेंबडं आलं की 4-5 लेकरांना ते शेंबडं करूनच राहतं. हाव की नाही, तुम्ही करता नाही तसा, पाठवतात नाही थोडी सर्दी असली तरी. मग मी बी तशीच करते माय कधी कधी. मी मध्ये जाऊ दे माय त्या बायकाने का माझ्या लेकराला शेंबडं करून पाठवते, मग मी करू नको त्यांच्या लेकरांना शेंबडं करून पाठवू. आता तर माझ्या मैत्रिणींनी हिडिओ जर पाहिला तर शिवाय गावा द्यायचा ना मला, पण त्यांना सांगते पोरीनं हिडिओसाठी बोलून राहिले असं. मी काय माझ्या लेकराला सर्दी असली की शाळेत पाठवत नाही पा, माझ्या लेकराला शाळेत जायचं रोज जेवण येतं. आणि कुठे मग सर्दीन खोकलन ताप आलं की शाळेत पाठवू, हाय की नाही, घरीच गप झोपते. हा तेवढं मी करते बरं का, तुम्ही बी तसंच करा पुरी, खरंच करा. सर्दी झाली म्हणलं ते कप बी होतच, टीन्स आहे ना ते दोन्ही टीन्स जुळे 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 करायला असेल तुम्हाला, हाय की नाही, ते बी होतच मग. आणि तो कप म्हणजे आपला किचन मधला चहाचा कप नाही बरं का, चहा प्यायचा कप बिलकुल नाही. हा तो सर्दीचा कप, तो झाला की मस्त लेकराला गरम पाणी, कोमट पाणी करून पाजायचं. दिवसातनं 5-6 वेळा छान कोमट पाणी घशानं उतरलं खाली की कसं घशाला जरा आराम लागतं. हा मग मिष्टी खोकला झाला, सर्दी झाली किंवा ती मम्मा गरम पाणी करून द्या ना मला, मग मी अशी कोमट पाणी करून देते लेकराला. लेकरू पिलं की त्याला बी बरं वाटतं. माय आजारपणात करते बरं का, मग असं लेकरू म्हणतं आणि म्हणतं की मी बी तिच्या आजारपणात करेल बरं का, लक्षात ठेवून मी करेल असं म्हणतं. मग काय करायचं, मस्त गरम पाणी करून द्यायचं घशाला, लेकराचा आराम भेटतो आणि जरा घसा खवखवणारा कमी होतो. हा फरक पडतो बरं का लेकराला. आणि हा कप झाला का दूध अजिबात लेकराला पाजू नका, नाही तर माय म्हणती मला लेकरू काही खाऊन नाही राहिलं बाई, घे भाऊ कपभर दूध पी रे भाऊ, लेकरांना आज काही दिवसभर खाल्लं नाही रे भाऊ, घे भाऊ दूध पी रे भाऊ, असं अजिबात करायचं नाही, खरंच करायचं नाही बरं का. यानं काय होतं मग कप बी वाढतं आणि सर्दी बी वाढते, लक्ष ठेवायचं बरं काय. आणि मग ती शेंबडी सर्दी आली रे आली का मग तीच भाऊ मागं लागून खोकला बी येतो लापट सारखा. हा शेंबड्या सर्दीचा भाऊ खोकला तो नाही म्हणले तुम्ही तरी येतोच येतो, लापट सारखा चिपकून येतोच येतो. तो आला का दारातच अद्रक आणि लसण घेऊन उभं राहायचं. हा आणि थोडंसं गोडीनं मध बी घ्यायचं, म्हणजे गोड बोलून घरच्या बाहेर काढायचं त्याला. मस्त अद्रक आणि लसण चांगलं किसायचं, एका चमच्यात 2-4 थेंब रस घेतला की त्याच्यात मस्त गोडीनं मध टाकायचं आणि द्यायचं नरड्यात खोसून लेकराच्या. नाही म्हणलं तरी नाक बंद करायचं आणि टाकायचं तोंडात. कसं पित नाही पाहायचं आणि कशी तस कसा तो खोकला पळत नाही ते बी तुम्ही पाहायचं. मग नाहीच त्यानं गेलं बाय तर आपला आहेच ना हळद, मध, दूध, अद्रक बाबा, मस्त घुळू घुटला, गॅसवर चांगला गरम केला की द्यायचं ना पाजून, त्यानं बी लई फायदा होतं पा, खरंच होतं. सांगा तुम्ही कमेंटा करून सांगा होतं का नाही तुमच्या लेकराला फायदा. आता तुम्ही म्हणशान सर्दी आली तिचा भाऊ तर खोकला, नाही हा
तिचा भाऊ तो खोकला आला आणि मग तुम्ही म्हणसान आता ती बी येईन ना, त्यांची ती सावत्र बहीण नाही का ताप, ती बी येईन हिस्सा मागायला, ती कोण मागायची? हा, मग तिचं बी सांगूनच देते ना. आता ती जर आली रे आली, ताप तुमच्या लेकराला आला रे आला, तर आंघोळ घालायची नाही, नाही तर म्हणसान बाई लेकराला फिरेश वाटेल आणि मग मी आंघोळच घालते. असं काही बी करायचं नाही. मस्त पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ ओतायचं आणि चांगलं कपड्यानं डोक्यापासून तर पायापर्यंत चांगलं पुसून काढायचं 2-3दा. असा ताप काय होतो, लगेच जातो. नाही जर गेला तर ते आपल्याकडे असतं ना थर्मोमिनिस्टर की थर्मोमीटर काहीतरी हाय पा, तुम्हाला तर कळालं असेल त्याचं नाव. आता तेवढे समजदार तर आहात तुम्ही. तर ते घ्यायचं आणि चेक करायचं, पाहायचं 100च्या खाली आहे का 100च्या वर आहे. जास्त जर असेल की लेकरं उचला आणि पळा दवाखान्यात, डॉक्टरालाच गाठायचं. नाही तर म्हणशान माय प्रिया म्हणली होती दूध घ्या, हळद घ्या, दही घ्या, लोणचं घाला, काय करा, काही बी करत बसायचं नाही. आजकालचे जे आजार आहे ना माय, त्यांचं बया काही सांगता येत नाही. हा बया, त्यामुळं लग डॉक्टरांकडे जायचं. आणि नाहीतर औषध ठेवायचं ना घरात, एका कोपऱ्यात धुई खात पडू द्यायचे थोडे दिवस, काय बिघडत नाही पा. 2-4 बाटल्या घरात असल्या ना, याच्या नाही बरं का, चपट्या नाही म्हणत बाय मी, औषधाच्या म्हणून राहते बाय. हा, त्या जर असल्या धुई खात पडल्या तर काय बी बिघडत नाही. आणून ठेवायच्या घरात तापाची सर्दीची, त्यात ते सावत्र बहीण भाऊ काय खोकला बिकला सगळंच ठेवा घरात. म्हणजे कसं आपलं लेकरूना चांगलं राहतं. आणि बाहेर कुठं जा असाल, डुबके साचले राहतात, ते मच्छर इकडे तिकडे गुनगुन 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 करतात पा. तर ते रलान कटोलान काय हाय ना, ते खिशात पाकिटात ठेवायचंच. म्हणजे ते जर लेकराला लावलं तो जे मच्छर असं का मच्छराचा बाप असतो, तुमच्या लेकराला चावणार काय, लेकराची पप्पी बी घेऊन जाणार नाही पा. एवढं घाबरतं ते त्याला. हा, खरंच घाबरतं पा. एवढं करा, लेकरू एकदम पावसाळ्यात मस्त राहीन पा, खात पीत मस्त आनंदात खेळून हसत. करा फक्त तुम्ही एवढं. आम्ही विचार करत असाल माय ही पोरगी तर लोक चांगलं बोलती, आज काय वाकडं तिकडे थोबाड करून राहिली, अशी बोलून राहिली, काही कळणं झालं बाय. असंच म्हटलं आज मलाही थोडंसं वेगळं काहीतरी, तुम्हालाही काहीतरी वेगळं, तर कमेंटा करून सांगा. रोज करत नाही पण आज तरी सांगा कसं वाटलं, जमलं माय असं मला बोलायला. जमलं असन तर सांगा, नसन बी जमलं तर काही वाकडं तिकडे कमेंट नका करू. जमीन करत राह पाहिजे असं म्हणा. तेवढं म्हणलं की माय मनाला कशी माय समाधानी भेटते पा. हा, मग भेटायचं ना परत अशाच एका नवीन हिलाक सोबत का हिडिया सोबत. हा, मग भेटायचं ना. चला घ्या काळजी लेकरांची तुमची. शेंबडे नका होऊ दे पोरण, तुम्ही बी नका होऊ. तुम्ही बी यातलं काही करू शकता, तुम्हाला बी सगळं चालतं ती. हा, चला मग बाय बाय, नमस्कार मंडळी, भेटू नवीन हिलाकमध्ये. बाय बाय.